नमस्कार, मी स्नेहा मॅम तुमचं ऑनलाईन स्कूल या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत आय आणि ओ या स्वरांचे उच्चार. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला असेच आणखी स्वरांचे उच्चार पाहायला मिळतील. तसेच तुम्हाला इंग्रजी वाचन करायला अगदी सोपे जाईल. आयचे उच्चार सामान्यतः अ, ई, ई, आय इत्यादी होतात. त्यातला पहिला जो आहे तो अ. आय म्हणजे अ. त्याचा अर्थ सांगते मी, किंवा तुम्ही त्याचं प्रोनाऊन्सिएशन म्हणू शकता. आता त्याचं रूल काय आहे बघा, जर कोणत्याही शब्दामध्ये आय नंतर आर आले तर त्याचा उच्चार अ असा होतो. बघा, जर कोणत्याही शब्दामध्ये आय नंतर आर आले तर त्याचा उच्चार अ असा होतो. आता असे शब्द कोणकोणते आहेत बघूया. सर, गर्ल, बर्ड, थर्ड, बर्थ, फर्स्ट, शर्ट, थर्स्टी, डर्टी, कन्फर्म, व्हर्च्यू, सर्कस. बघा, समजलं. आयचा उच्चार कोणत्या शब्दांमध्ये अ कधी होतो तर आय नंतर आर आल्यावर. आता पुढं बघा, आयचा उच्चार ई केव्हा होतो बघूया. कोणत्याही शब्दाच्या शेवटी ई किंवा दुसरी वेलांटी असलेले अक्षर असेल किंवा शब्द असेल तर त्याच्यासाठी आय वापरतात, आणि सुरुवातीला किंवा मध्ये असेल तर डबल ई वापरतात. बघा, आता दुसरी वेलांटी आहे राणी, तिथं आय असेल शेवटी असेल शब्दाच्या तर आय वापरतात. म्हणजे राणी, सोनी, मालती, स्वाती, कुमारी, माधुरी. समजलं बघा. शब्दाच्या शेवटी ई किंवा दुसरी वेलांटी असलेले अक्षर असेल तर त्याच्यासाठी आय वापरतात, आणि सुरुवातीला स्टार्टिंगला किंवा मध्ये असेल तर डबल ई वापरतात. आता पुढं आयचा उच्चार पहिले जर ई म्हणतो आपण, थोडक्यात इमारत ई म्हणतो, ते केव्हा होतं बघा कोणकोणत्या शब्दामध्ये बघा. बिग, किंग, रिंग, सिंग, विंग, सिक्स, फिक्स, मिक्स, हिट, सीट, बीट, शिफ्ट, लिस्ट, लिफ्ट, विन आणि किक. आता पुढं बघा, आयचा उच्चार आय कधी होतो त्याचा रूल बघा, नियम बघा. जर कोणत्याही शब्दामध्ये आय आणि ईच्या मध्ये जर आर आले तर त्याचा उच्चार आयर असा होतो. बघा, डायर, आयर. बघा, डायर म्हणजे ड ला काढणं आ, डा, आचा उच्चार होते का नाही, आणि पुढचं यर. डायर, हायर, फायर, टायर, वायर, ॲडमायर, डिझायर, एंटायर, रिटायर असे हे शब्द आहेत. आता पुढं बघा, आयचा उच्चार आई कधी होतो बघा. जर कोणत्याही शब्दात आय आणि ईच्या मध्ये जर व्यंजन आले तर त्याचा उच्चार आई असा होतो. बघा, लाईन, आईन असं उच्चार नाही, ल ला काना ला, आचा उच्चार आणि तो पुढचा ई. लाईन, माईन, नाईन, वाईन, फाईन, शाईन, माईल, टाईल, फाईल, व्हाईल, लाईफ, वाईफ, बाईक, लाईक, माईक, नाईस, क्राईम, प्राईम, प्राईड हे असे शब्द आहेत. आता आयला जोडून ई असं म्हणजे आय ई अशी जर दोन्ही अक्षरं आली तर पुढं काय होतं बघा. ई, ए, आई आणि आय असे उच्चार होऊ शकतात. बघा बघा, बिलीव, रिलीफ, इथं आय ई आहे का नाही. थीफ, डिझेल, फ्रेंड, डाय आणि डाईट. त्यानंतर ई आय जर असेल शब्दामध्ये तर त्याचं प्रोनाऊन्सिएशन कसं होतं बघा. ई, आई, ॲट आणि ए. बघा, रिसीव, ईचा उच्चार. डिसीव, रिसेप्ट, डिसीट. त्यानंतर सिलिंग, हाईट, स्लाईट, नायदर, आयदर, हाय एट, ने, वेट,
नेबर आणि वेट हे असे शब्द आहेत. आता बघा पुढचा शब्द बघा, नियम बघा. जर कोणत्याही शब्दात आय नंतर GH असेल तर आयचा उच्चार आई असा होतो, परंतु GHचा उच्चार होत नाही. बघा, कोणत्याही शब्दात आय नंतर जर GH आलं तर त्याचा उच्चार आई असा होतो, परंतु GHचा उच्चार होत नाही. बघा, राईट आईटचा असा उच्चार होतो बघा, GHचा होत नाही. घ असा उच्चार होत नाही. नाईट, माईट, साईट, ब्राईट, हाय, स्लाईट आणि लाईट हे आहेत आयचे सर्व प्रोनाउन्सिएशन, त्याचे उच्चार, त्याचे नियम मी आता सांगितलेले आहेत. आता आहे दुसरा, त्याच्या पुढचा स्वर आहे ओ. ओचे उच्चार सामान्यतः अ, आ, ऑ, ओ, उ, ऊ अशा प्रकारे होतात. पहिल्यांदा ओचा उच्चार कोणत्या शब्दांमध्ये होतो आणि त्याचा नियम काय आहे ते बघूया. जर कोणत्याही शब्दात ओ आणि ईच्या मध्ये कोणतेही व्यंजन आल्यास त्याचा उच्चार असा होतो. बघा, कोणत्याही शब्दामध्ये ओ आणि ईच्या मध्ये कोणतेही व्यंजन आले तर त्याचा उच्चार असा होतो. बघा, कम, अचा उच्चार होतो ना. सम, बिकम, डन आणि लव. त्यानंतर ओचा उच्चार कोणकोणत्या शब्दांमध्ये होतो बघा. ऑन, ऑफ, ऑफिस, ऑरेंज, ऑर्फन, ऑफर, ऑक्स, बॉक्स, बॉय, बॉयकॉट, गॉड, डॉग, नॉट, हॉट, पॉट, शॉर्ट, शॉर्ट, हॉर्न, ऑर्डर, डॉल, शॉप आणि लॉस हे आहेत 2 ओचे प्रोनाउन्सिएशन. आता पुढं बघा, ओचा उच्चार कोणकोणत्या शब्दांमध्ये होतो बघा. सो, गो, डोज, नोज, होम, फोन, टोन, ओमेन, ओमिट, वोमिट, ओव्हर, पोस्ट, पोर्ट, पोर्च, सोल, होल, पोल, होल, होप, जोक, नोट आणि वोट. आता पुढं बघा, O/O बघा, ओ किंवा O. आता तिथं त्याचा उच्चार उच असा होतो. असे शब्द कोणते आहेत बघा. टू, गुड, वूड, बुक, कुक, हुक, लुक, फुलिश, फूट. आता ओ सोबत ए केव्हा येतो आणि त्याचा उच्चार ओ असा होतो तर ते असे शब्द कोणते आहेत बघा. बोट, OA असेल तर ओचा उच्चार होतो बघा. बोट, कोट, गोट, फ्लोट, कोल, गोल, कोच, सोप, सोक, बोर्ड, लोड, रोड आणि लोन हे आहेत अशी शब्द. त्यानंतर मगाशी पण ओ किंवा ओच होता. आता पण ओ किंवा ओ म्हणजे पहिल्यांदा नॉर्मली उचा उच्चार होतो, पहिल्या उकाराचा शब्द म्हणजे येतो. आता उ म्हणजेच दुसरं उ आहे त्याचा उच्चार बघा. डू, कू, वू, जू म्हणजे ऊचा उच्चार जरा असं म्हणजे असं जोर दिल्यासारखं होतं बघा. बूट, रूट, मूड, फूड, बून, मून, नून, सून, स्पून, रूम, ब्रूम, कूल, फूल, पूल, स्कूल, स्कूटर, बांबू, टूथ हे झाले ओ किंवा ओचे उच्चाराचे शब्द. आता ओ सोबत आय असेल म्हणजे OI एखाद्या शब्दामध्ये आलेला असेल तर त्याचा नियम काय पहिल्यांदा बघूया आपण. जर कोणत्याही शब्दांमध्ये ओ नंतर आय असेल तर त्याचा उच्चार आई किंवा ऑय असा होतो बघा. ऑई किंवा ऑय असा उच्चार होतो. शब्द बघा असे कोणकोणते आहेत. बॉईल, ब्रॉयल, कॉयल, कॉर्न, कॉइन, चॉईस, जॉईस्ट, जॉईंट, हॉइस्ट. त्यानंतर सॉईल, टॉईल, टॉयलेट, व्हॉइस आणि व्हाईट.
आता डबल ओ नुसतं असेल तर त्याचे उच्चार बघा ओ किंवा अ किंवा उ असं होतं. असे शब्द कोणते आहेत बघा? डुअर, फ्लोअर, पुअर, बुअर, त्यानंतर ब्लड, फ्लड. आता ओ सोबत यू असताना तर त्याचे उच्चार कसे होतात बघा? आऊ, उ, उ आणि ओ असे शब्द म्हणजे असा अर्थ त्याचे होतात बघा. आऊट, विदाऊट, डाऊट, काउंट, माउंट, ग्राउंड, लाऊड, पाऊंड, प्राऊड, राऊंड, साऊंड, पाऊच, हाऊस, साऊथ, रूट, टूर, मोर्न, पोर, सोल आणि माऊस असे शब्द होतात बघा. आता ओ डब्ल्यू, जर एखाद्या शब्दामध्ये ओ डब्ल्यू असेल तर त्याचा प्रोनाउन्सिएशन, त्याचं वाचन कसं होतं बघा. पहिल्यांदा मराठीमध्ये आऊ असा उच्चार होतो, ऊ होतो किंवा आव असा उच्चार होतो. असे शब्द कोणते आहेत बघा? काऊ, टाऊन, ब्राऊन, क्राऊन, डाऊन, गोडाऊन, क्राऊड, टुवर्ड, कावर्ड, पॉवर आणि टॉवर. त्यानंतर इथं पण ओ डब्ल्यूच आहे, पण तिथं आऊ, उ आणि आव असे अर्थ होतात. पण इथं जर ओ डब्ल्यू आला तर त्याचा उच्चार ओ असा होतो. असे शब्द कोणते आहेत बघा? आऊन सॉरी ओन, थ्रो, ब्लो, फ्लो, क्रो, ब्रो, फिलो, बिलो, फॉलो, फॉलोविंग आणि पिलो असे उच्चार होतात. आता ओ यू असेल एखाद्या शब्दामध्ये तर त्याचा उच्चार कसं होतो बघा? औ, अ आणि ओ असं उच्चार होतात. असे शब्द कोणते आहेत बघा? अवर, हवर, ऑनर, कलर, कंट्री, डबल, कपल, करेज, कोर्स, सोर्स आणि कोर्ट. बघा तुम्हाला आज मी आय आणि ओ या स्वरांचे प्रोनाउन्सिएशन, त्यांचे आवाज, त्यांचे उच्चार सांगितले आहेत. शब्द वाचताना कोणते नियम वापरून तुम्हाला शब्द कसे वाचायचे हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहत जावा. पुढच्या आपण व्हिडिओमध्ये यू या स्वराचे उच्चार पाहणार आहोत. धन्यवाद.